तर मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे मुगाची भाजी। मूग आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले असतात आणि त्याच्याने आपल्याला खूप असे प्रोटीन्स व ताकद भेटते। तर त्यासाठी आज आपण ही भाजी बनवली आहे आणि खूपच चांगली आणि टेस्टी बनते। तर तुम्ही पहिला नक्कीच ट्राय करून बघा। तर त्यासाठी मी इथे पाव किलो मूग घेतले आहेत आणि त्यांना आता मी चांगलं धुवणार आहे स्वच्छ। आपण त्याला एकदम साफ व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत। त्याच्यामध्ये जरा पाणी आपण काढून टाकूया। आता हे बघा आपले मूग एकदम व्यवस्थित स्वच्छपैकी धुतले आहेत। तर आता मी हा एक असा सॉफ्ट कॉटनचा असा कपडा घेतला आहे। त्याच्यावरती मी हे मूग ठेवून त्यांना चांगला व्यवस्थित बांधणार आहे। आपल्याला हे बांधून एक दिवस तसंच ठेवून द्यायचं आहे, त्याला असं कोंब येईपर्यंत। त्याला मी व्यवस्थित घट्ट एकदम बांधून घेते। जसं मी त्याला बांधते तसंच तुम्ही पण त्याला असं बांधून एका ठिकाणी असं ठेवून द्या व्यवस्थित। त्याला एकच दिवस आपल्याला ठेवायचं आहे। एक दिवस झाल्यावर त्याला हे बघा असे हे कोंब आले आहेत व्यवस्थित, आपण त्याला स्प्राउट्स पण बोलतो। तर आता मी एक कढाई घेतली आहे। त्या कढाईमध्ये मी 2 चमचे तेल टाकते। 1/4 टीस्पून हिंग टाकलं आहे त्याच्यामध्ये। त्यानंतर मी एक कांदा घेतला आहे, त्याला बारीक चिरून आता तो आपण त्या तेलामध्ये टाकूया। आपल्याला कांद्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचं आहे। हे बघा आपला कांदा आता थोडा गोल्डन ब्राऊन व्हायला आला आहे। त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा। आता त्यामध्ये मी 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि 1 चमचा हळद टाकली आहे। एक चमचा कसुरी मेथी टाकूया त्यामध्ये। कसुरी मेथीने टेस्ट खूपच चांगली येते, तुम्ही सर्व जेवणाच्या रेसिपीजमध्ये ते वापरू शकता। तर आता आपण या सर्वांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता त्यामध्ये मी 2 चमचे घरगुती मालवणी मसाला टाकला आहे। आता आपण हे सर्व मसाल्यांना कांदा आणि मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। तर आता हे आपले जे मूग होते त्यांना आपण कोंब आलेले त्यांना आपण स्वच्छ धुवून घेतले आहे आणि आता आपण हे त्याच्यामध्ये टाकणार आहे। आता आपण ते मूग आणि मसाले व्यवस्थित परतून घेणार आहे। मूग खूपच हेल्दी असतात आणि ह्याची रेसिपी ही भाजी बनवणं पण खूप सोपी आहे। आता हे व्यवस्थित मिक्स झाले आहे सर्व मसाले। आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते आहे। ते चांगले शिजले पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकूया। तुम्हाला जरा जास्त पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त टाकू शकता। आता आपण याला थोडंसं मिक्स करून चांगलं शिजवून घ्यायचं आहे। ह्याचा कलर पण खूपच छान आला, जसं आपण याच्यामध्ये आता ह्याला मी 15 मिनिटासाठी चांगलं उकळून घेणार आहे। आपण ह्याला ओली नाही, मी अशी सुकीच भाजी बनवणार आहे। त्याच्यामध्ये पाणी नाही राहायला पाहिजे, त्याच्यामुळे मी याला 15 मिनिटासाठी चांगलं उकळून घेते। तर आता त्यामध्ये मी एक वेगळं वाटप टाकणार आहे, ते म्हणजे खोबरं, जिरं आणि हिरवी मिरचीचं वाटप आहे। ते आपण चांगलं मिक्सरला लावून त्याला असं घट्टच वाटप टाकायचं आहे त्यामध्ये। आता त्या वाटपाला आपण त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया। ह्या वाटपाने खूपच वेगळी टेस्ट येणार एका भाजीला।
त्यामध्ये मी 1 चमचा जिरा पावडर टाकणार आहे. मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे ही, जी आपण घरी पण बनवू शकतो. आता ही बघा आपली ऑलमोस्ट भाजी तयार झाली आहे, व्यवस्थित शिजली आहे ती. आता ह्याला 5 मिनटंच, मी जास्त नाही, फक्त 5 मिनटं उकळून घेणार आहे. थोडं गॅसचा फ्लेम स्लोच ठेवणार आहे. आणि आता ही बघा आपली ही भाजी व्यवस्थित तयार झाली आहे. ह्याची टेस्ट पण खूपच छान लागणार आहे आणि तुम्ही पण ह्याला एकदा ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.